आणि मी चौकशी केली तर त्यांनी सांगितलं अशी कोणती बैठक झालेली नाही किंवा बोलवण्यात आलेली नाही. संध्याकाळी 5 वाजता मात्र इथे येण्याच्या आधी पवार साहेबांचं आणि माझं बोलणं झालेलं. मला माहीतच नव्हतं, कोणाला इतरांना माहीत असेल तर मला माहीत नाही, पण मला माहीत. पक्ष तुमच्यावर नाराज आहे की तुम्ही पक्षावर नाराज आहे? सर तुम्ही ज्या पद्धतीने, दोन्ही गोष्टी नाही आहेत. आपणच मला विचारलं मुंबईतली बैठक आहे तुम्ही का आलेला नाही. मी आपल्याला सांगितलं मला अशी कोणतीही माहिती नाही मिळाली. तुम्ही मला प्रश्न विचारला की तुम्हाला या बैठकीला बोलवलं नाही का, मी त्याला उत्तर दिलं की कदाचित त्याची आवश्यकता वाटली नसेल आणि प्रत्येक बैठकीला बोलवलंच पाहिजे असा आग्रह नसावा, असं तुमचं आणि माझं संभाषण झालं. मी आत गेल्यानंतर माझं सुप्रियाताईंचं बोलणं झालं आणि मी चौकशी केली तर त्यांनी सांगितलं अशी कोणती बैठक झालेली नाही किंवा बोलवण्यात आलेली नाही. संध्याकाळी 5 वाजता मात्र इथे येण्याच्या आधी पवार साहेबांचं आणि माझं बोलणं झालेलं. त्या बैठकीला मी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पोहोचणार आहे. आता याचा विपर्यास कोणी किती करायचा हा ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. उन्हाच्या परिस्थितीमुळे, उन्हाळ्यामुळे की उन्हाळ्यात सभा घेणं हे थोडंसं अवघड होणार आहे आणि म्हणून तारखा बदलण्याचा निर्णय हा अनौपचारिक चर्चेत 1 तारखेला संध्याकाळी व्यासपीठावर झाला. तारखा बदलल्यात की फक्त सभा रद्द करण्याचा निर्णय? तारखा बदलत्यात. आता उन्हाळा एवढा आहे, उन्हाळ्यात आता इथून होणाऱ्या पुढं सभा या उन्हात करणं कदाचित अवघड जाईल आणि त्यामुळं तारखा बदलात आणि काही सभा या पुढं ढकलायच्या अशी चर्चा 1 तारखेला उद्धवजी ठाकरे साहेब, अजितदादा, अशोक चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात आणि मी, आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं नाना पटोले येत होतो. सुधीर मुनगंटीवारांचं म्हणणं आहे की जे पद अस्तित्वातच नाही त्या पदाचा राजीनामा दिला म्हणजे काय असं वेगळं केलं नाही. मुनगंटीवारांचा वारंवार तोल का जातो राष्ट्रवादीबद्दल बोलताना? हे राजीनामे आमचे महाराष्ट्रातले सगळे कार्यकर्ते माझ्याकडे पाठवत आहेत, त्या बाबतीत आम्ही सगळे एकत्रित बसून ठरवू काय करायचं. काल जाऊन भूमिका दिलेलं नाही ना तुमच्या राजीनाम्याची जी बातमी आहे ती चुकीची. तुम्ही मला मगाशी हा प्रश्न विचारला आणि मी नाही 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 असं याचं उत्तर दिलेलं आहे. मला माहित नव्हतं, माझ्याशी काही चर्चा झालेली नाही. काल दोन भूमिका पाहायला मिळाल्या. तुम्ही कार्यकर्त्यांना, अजितदादा एक भूमिका बोलत होते, तुम्ही एक बोलत होता, त्यांचं म्हणणं आहे की किती दिवस म्हणजे नवीन अध्यक्ष आलं पाहिजे, तुमचं म्हणणं आहे शरद पवार अध्यक्ष पाहिजेत, तर मग दोन भूमिका राष्ट्रवादीमध्येच पाहायला मिळतात. मला त्यावेळी ते वाटलं म्हणून मी माझी ती भूमिका व्यक्त केली. कारण अजित पवार असं म्हटलं की 1 मेलाच खरं तर हा निर्णय घोषित केला जाणार होता, याचा अर्थ त्यांना या निर्णयाची पूर्ण कल्पना होती. सुप्रियाता ज्या पद्धतीनं काल वावरत होत्या ते निश्चित पाहायला मिळाल्या. त्यांची बॉडी लँग्वेज ही अत्यंत शांत होती, त्याचा अर्थ त्यांनाही हा निर्णय माहिती असावा. आणि अगदी अजितदादांनी सुप्रियाताईंना बोलून होतं असं सांगितलं असं होतं, याचा अर्थ पूर्ण कुटुंबाला म्हणजे पवार कुटुंबियांमध्ये हा निर्णय आधी माहिती होता, केवळ पक्षाचे पदाधिकारी जे आहेत त्यांच्याशी कुठली चर्चा झालेली नव्हती असं काही आहे. असं तुम्ही सांगितलेल्या माहितीवरून दिसतंय. तुम्हालाही तसं वाटतं का काल हे सगळं? मला माहीतच नव्हतं, कोणाला इतरांना माहीत असेल तर मला माहीत नाही, पण मला माहित. पण तुमची नाराजी दिसते का या सगळ्या गोष्टीवरून की पुढं भविष्यात काय होणार आहे किंवा पवार साहेब नसतील तर काय फटका पक्षाला बसणार आहे? या पक्षामध्ये पवार साहेबांचं नेतृत्व बघून आम्ही आलो. पक्षात साहेबांनी आम्हाला प्रेम दिलं, काम करण्याची संधी दिली, त्यामुळे नाराज होणं महाराष्ट्रातला प्रत्येक कार्यकर्ता पवार साहेबांच्याकडे बघून या पक्षात आहे, तो सगळा नाराज आहेच, त्याबद्दल काही दुमत आहे. दुसरं नेतृत्व तुम्ही ऍक्सेप्ट करणार का? दुसरं नेतृत्व तुम्ही ऍक्सेप्ट करणार का? प्रश्न आहे त्याच्यावर जर आणि तर या प्रश्नांना उत्तर देण्याची आवश्यकता नाही आहे. एकत्रित बसून काय पक्ष निर्णय घेईल, काय निर्णय होते, त्या सर्वांच्यावरच सगळ्या गोष्टी अवलंबून. तुम्हाला बोलवलं नाही बैठकीला, तुम्ही प्रांताध्यक्ष आहात, इतकी महत्वाची बैठक असताना तुम्हाला त्याची कल्पना राष्ट्रीय स्तरावर जाते का?
राष्ट्रीय स्तरावरची बैठक आहे, त्यांना आवश्यकता वाटली नसेल मला सांगण्याची. सर मात्र राज्य पातळीवरचे नेते त्याला उपस्थित आहे, राष्ट्रीय स्तरावरची जरी बैठक असली तरी अजित पवार मला बोलवण्याची आवश्यकता वाटली नसेल. ठीक आहे, असं होऊ शकतं ना, म्हणजे पक्ष तुमच्यावर नाराज आहे, तुम्ही पक्षावर नाराज आहे, सगळीकडे आपण असलंच पाहिजे असा आग्रह आपण करू नये. पक्ष तुमच्यावर नाराज आहे की तुम्ही पक्षावर नाराज आहे? सर तुम्ही ज्या पद्धतीने, दोन्ही गोष्टी नाहीये. सर तुम्ही ज्या पद्धतीने हसताय, तुम्ही काहीतरी सायलेंट मेसेज देऊ पाहताय. एक तर सगळं आलबेल नाहीये हे स्पष्ट दिसतंय, ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी तुम्हाला विचारात न घेता झालेल्या हे स्पष्ट आहे. या सगळ्याचा तुम्हालाही धक्का बसलाय का? कारण या इतका मोठा निर्णय तुम्ही अगदी नेक्स्ट टू शरद पवार होतात राज्यामध्ये, अजितदादा आणि तुम्ही, असा रिफ्ट जो आहे तो सतत पाहायला मिळतो किंवा त्याच्या चर्चा सतत होतात. खरंच हा रिफ्ट आहे का असा? काल जे पाहायला मिळालं त्यावरून त्याच्यावरती पुन्हा शिक्कामोर्तब होतं. तुम्हाला स्वतःला असं वाटतंय का की यू आर साईडलाईन? मला वाटतं की फार मोठा प्रश्न आहे तुमचा. प्रश्नाची लांबी जास्त आहे, त्यामुळं मला वाटत नाही की या प्रश्नाची उत्तर आज देणं आवश्यक आहे. पण नाराजी बघूया, सगळे बसून एकत्रित जो निर्णय घेतील त्याच्यावर आपण ठरवू.